Praise the Lord. Bagin Kusache Kruven, निवारम कामचे देवा आमच्या दुश्मनांतले बापाचे पुताचे आणि पवित्रात्म्याचे नावी आमेन. तुमची आवडूयान मरी एक बरी खबर हाडली आणि ती पवित्र आत्म्यावर गर्भेस झाली. नमान मरी एक रुपये भरले समी तुझे संगता स्त्रियांतून सदैव आणि सदैव तुझे कुशीचे फळ जेसू. भाग्यवती मरी देवाचे मय आम्हा बापिया खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. आपले सुमियाची साखर तुझ्या शब्दाप्रमाणे म्हणजे ते जाव. नमान मरे एक रुपये भरले समी तुझे संगता स्त्रियांतून सदैव आणि सदैव फळ तुझ्या कुशीचे जेसू. भाग्यवंती मरी देवाचे मय आम्हा बापिया खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. आणि देवाचो पूत मनीस जालो आणि आमच्यामध्ये जियलो. नमान मरी एक रुपये भरले समी तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझ्या कुशीचे जेजू. भाग्यवंती मरी देवाचे मय आम्हा बापिया खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. मगेंती देवाचे मय आम्हा पासोत विनंती कर. ख्रिस्ताच्या बसवण्या कमी पाऊस आमच्या खातीर मागया येसु मी बडव्यान बरी खबर दिल्यावर तुझ्या पुतान पुतान क्रिस्तान निमशापून घेतले आम्ही जण झाल्या त्याच्या कष्ट कष्टाने आणि कुरसावरवी जीवनपणाच्या आनंदात आम्ही पावशे तुझी कृपा आमच्या अंतस्करणाने वतून आम्ही मागता त्या ख्रिस्त आमच्या श्रीमेवरी पाहत आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रात्म्याक जसे आधी तसो आता आणि सदा सर्वता आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रात्म्याक जसे आधी तसो आता आणि सदा सर्वता आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रात्म्याक जसे आधी तसो आता आणि सदा सर्वता आमेन. देवा गेल्या बडव्या जरपण्या सर्जित येईन मका दिलाय तुझ्या दबे तुझी मोठ सोडाय मका राग सांभाळ आणि सलय आमेन. ससना ससना सोविशोधित स्वविशोधी तांका येसुम्या आणि आणि निरंतर निरंतर प्रकाश प्रकाश संचेर सगळे फंकून दे समाधानेन ते विषय रत्ने घेऊन विषय देत घेऊन देत. आमेन. आमेन. सतमंता देवा सतमंता देवा सर्वपदरा बाप्पा सरकाने सरकारने पृथ्वीच्या पृथ्वीच्या रचणारा कारण आणि जेसू जेजू ख्रिस्ताक ख्रिस्ता त्याच्या एकल्यास पुत्रा आमच्या सम्याक तो जो पवित्र पवित्रत्वाने गर्भे गर्भी समोलो संभवलो अंकार अवकार मध्ये तावन तावन जन्मलो जन्मालो कोण पाच सगळे फुले पिकाताने ताका कस एकच सुचले सुचले ताका ताका खुर्सार कुसार जोडलो जडलो तो मेलो तो आणि मेलो ताका ताका पिलो निकेपिलो तो तो मेल्यामध्ये मेल्यामध्ये देवलो देवलो तिसऱ्या तिसऱ्या दिसा दिसा मेलो आम्ही तो परतून त्यांचो जिवंत जिवंत झालो झालो सरगार चढलो सरपदरा देवा बाप्पाच्या उजव्या बसला जुव्या घुसला तीन तैतान तान जुयान जुव्यान मेल्यांची मनसे मल्ल्यांची करून मनस्वी घेतलो करून घेतलो सतमंता सतमंतां पवित्रत्म्या पवित्रत्म्या कतोलिक कथोलिक पवित्र पवित्र सभेक सभेक भक्तांचो भक्तांचो एकता उद्धार पथकांचे पथकांचे मुक्ताने मकसाणे कुडीची कुडीचे जिवंतपण जीवनपण ससनाचे ससनाचे जिवीत. जीवित आमेन. आमच्या बापा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे राजम काय तुझी खुशी सरगार जाता तशी संसारान जाव. आमचो दिसपडतो ग्रास आज आमकां दी आणि आम्ही आमचे सुकलेल्या बक्षिता तसे आमची पथकां बघूस आणि आमकां ताळ्यान पडून दिनाका पूण वाईटांतले आमकां निवार आमेन. नमान मरे एक रुपयांवरले समी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझ्या खुशीचे जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे मय आम्हा बापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे एक रुपयांवरले समी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझ्या खुशीचे जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे मय आम्हा बापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे एक रुपयांवरले समी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे मय आम्हा बापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रात्म्याक जसे आधी तसो आता आणि सदा सर्वता आमेन. एक घडीभर आमचे दोळे आम्ही दांक्या आमच्या सुम्यान आमच्या जिवितान केल्या तर विस्मितां बसत असर्या बसत बरेपणाचे उडास काडून ते आमच्या सुम्याक आमी अर्गां दिवया. तो आमचो धनी आज आमकां तो आमकां शिकयता आमी कशें ताचे स्तुती करी जाय म्हणून. कीर्तन 100 आमी पळयल्यात त्या कीर्तन 100
हर एक उतर जेजूचे स्तुतीचे जावन आसा. एक घडीभर आमी आमचे हात काळजाचेर दवरया. त्या जेजूच्या बऱ्या कामाचो उडास काडया. कीर्तन 100 सांगिल्ल्या बरी पृथ्वेच्या सर देशानो संतोषान सर्वेस्परा गितां गया. आनंदान सर्वेस्पराची सेवा करा. उल्हासाची गितां गावन ताचे मुखार या. सर्वेस्वर एकलोच देव म्हणून वळखून घेया. ताणे आमकां रचल्यात, ताचे अधीन आमी आसा. आमी ताची प्रजा, ताच्या सरोवरच्यो शेळयो. अर्गां दिवन ताच्या दरवटांतल्यान भितर सरा. स्तुती गितां गावन ताच्या आंगणांत या. ताका अर्गां दिया, ताच्या नांवांची स्तुती करा. कित्याक सर्वेस्पर बरो, ससनाक तकता तसो मोग, संततीचे संतती पर्यंत ताचे विश्वासीपण. आमी हे कीर्तन नियाळया. कीर्तनांत आमकां समी सांगता कशें आमी ताची स्तुती करी जाय म्हणून. आमचो समी मात्र आमचो देव. तो एकलोच आमचो समी. त्या आमच्या सम्याक आमी आमच्या होंटांनी स्तुती करया. अर्गां ताका आमी दिवया. गुड मॉर्निंग. बरं का फुला झाला की माईक ऑफ करा. आमच्या सम्यान आमकां रचल्यांत. आमी ताच्या अधीन आसा. आमचे दोळे आमी धांकया. कसल्याय वस्तूंक आमी डिस्ट्रॅक्ट जावचे नाका. आमच्या सम्याची ते पिंतूर आमच्या मतीक आमी हाडया. आमच्या सेज समाऱ्या आमी एकामेका मोगान जिवया. जेजू आशेता केवळ एकामेकाचो तुमी मोग करा म्हणून. आज आमच्या कुटुंबाचो आमी मोग करया. आज आमच्या कडेन कोण रागार आसा तांचो आमी मोग करया. आज आमच्या कडेन कोण पयस गेल्या तांचो आमी मोग करया. आमी आमच्या सम्या कडेन मागया तांचे पासून आशिर्वादां, बेसावां, कृपा तांचेर वतून येवं दी म्हणून. एकामेकास कुमोग करून एकामेकाची सेवा करून हे बरी आमी आमच्या सम्याक ओकळीक दिवया. अर्गां दिवया. एक घडीभर आमचे हर एक माईक म्यूट करा, अनम्यूट करात आणि आमच्या सम्याक आमी आमच्या होंटांनी स्तुती करया. हालेलुया, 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 हालेलुया. अर्गां तुका सम्या, अर्गां तुका सम्या, ओकळां तुका सम्या, ओकळां तुका सम्या, स्तुती तुका सम्या, आराधना तुका सम्या, जय जय तुका सम्या, होसाना तुका सम्या. जेजू, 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 जेजू. अर्गां तुका, वाकडी तुका, वाकडी तुका, महिमा तुका, महिमा तुका, महिमा तुका. सगळ्या सर्ग संसाराच्या आधारी इष्टार असणारा आमच्या पोसणारा आमच्या सम्या, आमच्या देवा तुका जाव आराधना, तुका जाव वंदन, तुका जाव वैभव. जेजू, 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 जेजू. या मौनाच्या अंगणात जेजू हजर असत. जेजू तुझ्या पवित्र नावाक आम्ही स्तुती करत असताना तुझे हात लावून आमचे वयर तू हात लावून आमकां तू आशीर्वादांनी भर जेजू, आशीर्वादांनी भर जेजू, आशीर्वादांनी भर जेजू. हालेलुया, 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 हालेलुया. जेजू, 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 जेजू. सगळे आम्ही आमचे कोंट आम्ही घेऊया. कृष्णाच्या बाप्पा काल सामान
ससनाच्या बापा हांव तुका पटयता ससनाच्या बापा तुझ्या हांव आदी तुका पटयता मोगाच्या तुझ्या पुताची आमच्या पुताची सुम्यान आमच्या सुगंधराचे सुम्यान सुगंधराचे स्तुती कोड आणि कोड रगत आणि आत्मा रगत आणि आत्मा आणि देवपण आमच्या आमच्या पथकांच्या पथकांच्या आणि आणि सगळ्या सगळ्या संसाराच्या संसाराच्या पथकांच्या परिपूर्ण ह्या पहिल्या कणात आम्ही रावच्या ह्या कंट्री पासून मागया ह्या कंट्रींत जिजूचो आशीर्वाद देवून येऊन दिवून मागया चड आनी चड उत्पन्न बरें पळोवन इकॉनॉमी बिल्डअप जावन डेव्हलपमेंट जावन फायनान्शियल एरियास डेव्हलपमेंट जावन दी म्हणून मागया ते जेजूचो आशीर्वाद रायाचेर प्रायम मिनिस्टर पार्लिमेंट हर एका ऑफिसरांचेर आमी मागया जे कितें ती नियमां करतात त्या कडी नियमां लोकांच्या हिता पासत जायशें जेजू कडेन आमी मागया ते रितीन मागया आमी ह्या कंट्रींत आसच्या हर एका रितीच्या ऑफिसर्सां पासत सोल्जरां पासत गड रितींनी सेवा करच्या आस्पत्र कोर्ट हर एक आमी जेजूक समर्पण दिवन मागया जेजूचो आशीर्वाद ह्या तळाचेर देवून येवं दी म्हणून मागया आमी प्रत्येक रितीन आमची कामाची सुवात आमी काम करचे ऑफिस त्या ऑफिसांत आसच्या हर एकल्यांचेर बॉसाचेर प्रत्येक रितीन जेजूचो आशीर्वाद देवून येवं दी म्हणून मागया जी कोण नाकारतात तांचे पासत आमी मागया जे कोणाक दग दितात तांचे पासत आमी मागया जेजूचो हात तांच्या वयर सदांच आसूं दी आशीर्वादान भरलेलो तो हात तांचेर सदांच आसूं दी म्हणून मागया आनी हे आतां उत्तर आमी 3 फावटी रिपीट करया साम 29 वर्स 11 सर्वेस्वर आपल्या परजेक सकत दितलो सर्वेस्वर आपल्या परजेचेर शांतीचो आशीर्वाद घालतलो साम 29 वर्स 11 सर्वेस्वर आपल्या परजेक सकत दितलो सर्वेस्वर आपल्या परजेचेर शांतीचो आशीर्वाद घालतलो साम 29 वर्स 11 सर्वेस्वर आपल्या परजेक सर्वेश्वर सकत आपल्या दितलो परजेक सकत दितलो सर्वेस्वर सर्वेश्वर आपल्या आपल्या परजेचेर परजेचेर शांतीचो आशीर्वाद घालतलो आशीर्वाद घालतलो Psalm 29:11 कोणी वाचत सर्वेश्वर आपल्या परजेक सकत दितलो सर्वेश्वर आपल्या परजेचेर शांतीचो आशीर्वाद घालतलो जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चातापात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा ससनाच्या बापा आम तुका बटयता तुझ्या ती मगाच्या पुताची आमच्या समय आणि सुगंधरा जेजू ख्रिस्ताची ओढ आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पथकांच्या आणि सगळ्या संसाराच्या पथकाच्या परिपणापासून ह्या दुसऱ्या कणात आम्ही मागया विंगड रितीच्या प्रॉब्लेमान आज हांगासर आसा सिव्हिल आयडी इश्यू रेसिडेन्सी रिन्युअल जातेना रिलीज जातेना अब्सकॉन्डिंग केस जाल्या कोणाकी फोटी फिर्याद घालून तांचेर केस घालून तांकां खंयसरी वचोंक जायनातल्या बरी स्पॉन्सरान तांचेर अपवाद घाला कितल्यागी तेंपातावन ती
जजमेंटारा कोण आसात, जस्टिसाक कोण आसात, न्याय तुमकां दिवचो न्याय दातार तूं जेजू. हेर कोणाक जैलान घाला, डिपोर्टेशनाक सांगला. जेजू तांची विरमत पाव जेजू. विंगड रितीच्या प्रॉब्लेमान सांपडोन घाला. कोणे रीण काणी घेवन पयशे आता पाठी दिना म्हूण सांगला. कसल्या कामा पासत रीण काणी गेला, आता ते रीण फारीक करूंक जातेना. काम अर्धेरच उरला. कोणे विश्वासघात केला, आपल्याच मनशाने विश्वासघात केला. आज बिझनेस डेव्हलपमेंट जातेना. बिझनेसाक गेल्ले इन्व्हेस्टमेंट सकडी आज झिरो प्रॉफिटान दाखयता. जेजू कडेन आमी मागया. प्रत्येक रितीन जेजूची अगणित काकूळट सर्गात हांव देऊन येऊन दी. आणि ह्या सर प्रॉब्लेमात हांव जेजू सुटका दिवन दी म्हूण मागया. जेजू जावन आसा आमचो सोडवणदार. पुरसार मोरण पवन जैत दिल्लो झुजार येतो. त्या आमच्या सोमयाक आमी कितेंय मागल्यार तो आमचे काळजाचे अत्रेक जाण आसा. ह्या घडी आमी मागया. आमच्या सोमया कडेन आमी सांगया. जेजूचा 12 जाण आज हांगासर कश्ट येतात. जेजू वेळाच्या वाण मेळनासतना कश्ट येतात. सांबाळ वेळार मेळनासतना कश्ट येतात. कोणाकी कामातावन काडला, टर्मिनेशनार आसात, सर्विस दिना म्हणला. सगळी आमी जेजूक समर्पण दिवया. आणि हे आता उतर आमी रिपीट करूया. आयजाया 54:70. तुझे विरोध वापरून केलेल्या त्यांच्या हातात सफळ जाऊन तुका आपुनी अवकार करता ती आणि किती म्हणते तुझं करते. आयजाया 54:70. तुझे विरोध वापरून आयजाया 54:70. विरोध वापरून केले No weapon that is formed against thee shall prosper, and every tongue that shall rise against thee in judgment thou shalt condemn. श्री यशिकयात जेजूच्या कठीण कष्टाच्या बचावामध्ये पार, आमच्या सगळ्या संसाराची काकूत कर बापा. जेजूच्या कठीण कष्टाच्या बचावामध्ये पार, आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूत कर बापा. जेजूच्या कठीण कष्टाच्या बचावामध्ये पार, आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बापा. जेजूच्या कठीण कष्टामध्ये पार, आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बापा. जेजूच्या कठीण कष्टाच्या बचावामध्ये पार, आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बापा. जेजूच्या कठीण कष्टाच्या बचावामध्ये पार, आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बापा. जेजूच्या कठीण कष्टाच्या बचावामध्ये पार, आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बापा. जेजूच्या कठीण कष्टाच्या बचावामध्ये पार, आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बापा. जेजूच्या कठीण कष्टाच्या बचावामध्ये पार, आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बापा. जेजूच्या कठीण कष्टाच्या बचावामध्ये पार, आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बापा. दसनाच्या बापा दसनाच्या बापा तुका आमच्याकडे तुझ्या ती बाबाच्या पुताची सगळ्यांनी सोडून या तिसऱ्या कडनात आम्ही मागण्या प्रत्येक रितीन आमच्या भुरग्यां पासत युवसना पासत आज आमची भुरगीं इस्कॉलाक वता आसतना कसल्याच कश्टांनी तांणी झांपण नाशिल्ली जेजू कडेन आमी पवित्रत्वाची सकत तांचेर मागया. प्रत्येक रितीन पयस रावून ती शिकतात. आज आवय बापूय तान पयस आसात. आज आवय बापूय खंत आसा.
आज जेजू म्हणटा तुझे वजे म्हज्या खांद्यार घाल म्हणून. आज त्या सुमयाचेर आमचे वजे आमी अर्पिया. ती भुरगीं खंयसर आसा थंयसर जेजू तांकां सांबाळून व्हरता म्हणल्यार भरवशान आमी रावया. आज आमची भुरगीं जावंक पुरो खोट्या इश्टागतीन ती सांपडल्यात, एडिक्शना ती बली जाल्यात, आमाल पिवणे ती सेवतात, मोबायल्सान गेम्साक ती बली जाल्यात. आज तांच्या जिवितांत कसले बरे कसले वाईट म्हणले समजूनची सकत तांची ती उणे जाल्या. ह्या भुरग्यांक आमी जेजूच्या कुर्सा म्हणांत भेटोवया. प्रत्येक रितीन जेजूची अगणित ककुळट, जेजूचे अमोलीक रगत तांचेर शेणो, जे कितें तांचे ते उणेपण आसा ते जेजूच्या पवित्र नांवान भरती जावन दी म्हणून मागया. आज आमची भुरगीं जाणवायेन भरलेली पवित्रत्वाच्या हर एका देण्यांनी भरलेली भुरगीं जावन वाडोवन दी. जेजूची सुवार्ता तांच्या जिबेतावन दी परगट करूनची प्रवादी जावन दी मागया. आणि ह्याचा उत्तर आम्ही रिपीट करूया. Psalm 55 verse 22. तुझे वजे सर्वेस्पराचे सोड आणि तो सांभाळतलो प्रामाणिक वर्षा तो केदीस दंडळू दिवसना Psalm 55 verse 55:22 तुझे तुझे वजे वजे सर्वेस्पराचे सोडू आणि तो तुका सांभाळतलो प्रामाणिक वर्षा तो केदीस दंडळू दिवसना Psalm 55:22 तुझे वजे सर्वेस्पराचे सोड आणि तो तो तुका सांभाळतलो प्रामाणिक वर्षा तो प्रामाणिक मनुष्य तो केदीस दंडळून दिवसना. So for the righteous to be moved. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामारिफात आमची आणि सगळ्या सगळ्या संसाराची कबूतर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामारिफात आमची आणि सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची कबूतर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची संसाराची कबूतर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची कबूतर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची कबूतर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची कबूतर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची कबूतर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची कबूतर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची कबूतर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची कबूतर बापा बापा आमच्या पिता तुझ्या हाती मोगाच्या आमच्या पत्कांच्या आणि सगळ्या संसाराच्या पत्कांच्या त्या कारणात आम्ही प्रत्येक रीतीने मागया. आमचे भाव आज विंगड रीतीने पिढ्यांत वळवळतात. आस्पत्र्यांनी मरणाच्या तणीर असतात, व्हेंटिलेटर इन्क्युबेटरार ती असतात. मरण आणि जिवीत म्हणल्यार झुजून असतात. आज डॉक्टरांनी तांकां जायना म्हणून सांडला. आज तांची कुटुंबाची तांची मोगाची निराशेन आसात. कोणी अवघडान सांपडल्यात, कोणाकी ब्लड जायचे, कोणा किडनी ट्रान्सप्लांट आसा, आज कोणाची सर्जरी आसा. हार्ट ब्लॉक जाल्यात म्हळ्यार हार्ट अटॅक जाला. जेजू कडेन ह्या सर भावंडांक आमी समर्पण दिवया. मागया कॅन्सरांत आमचे साबार वळखीची जावं करून संवसार भर आसा कॅन्सर हे विस्तारला. साबार जण ह्या कॅन्सरांक लागून कश्ट जातात. जेजू कडेन काकुळट मागया. कॅन्सर म्हणल्यार पिडेक होकात सोदून काडूं, कंप्लीट गुण जावचे होकात सोदून काडूं डॉक्टर नर्सांक सायंटिस्टांक जाणवाई दिवन दी म्हणून मागया प्रत्येक रितीन ह्या कॅन्सरांत वळवळच्या त्या भावा भयण्यांक
जेजू थोडी भलायकी दिवून दी. ती पिडा सोसून व्हरूंक सासची कृपा आनी सतत दिवून दी. खंयच तें कॅन्सर आसा थंयच जेजूचे अमोलीक रगत शेणो ते संपूर्ण रितीन गुण जावं. जेजू असाध्य म्हणलें कसलेंच ना. जेजूचेर आमी विश्वास दवरया. विंगड विंगड रितींनी आज भुरगीं पिड्यांत वळवळटात. ल्हान भुरगीं आसात NICUंत आसात, व्हेंटिलेटरार आसात. एलर्जी कसली पिडा म्हणली समजून घेवंक कश्ट जाता डॉक्टरांक. कोणाक गँग्रेन, आर्थरायटिस, गाल ब्लॅडर इश्यू, मायग्रेन, हेडेक, रातीची सारखी न्हीद पडना, केस चडतात, डॅन्ड्रफ, दोळ्यांची दिश्ट उणें जाल्या, एलर्जी जाल्या दोळ्यांत, कान समाकट आयकनात, स्ट्रोक जाला, ब्रेन ट्युमर, सायनस, अस्थमा, पोटाचे गॅस्ट्रिक समस्या, व्हेरिकोसिस, शिरो अस्कत जाल्यात, पांचे पट्ट्यो दुखतात, हात पाय वळटात, नित्राण म्हणून बघतात जीवान. जेजू कडेन आमी मागया. तो जेजू आमचो इश्ट, आमी सांगिल्ले हर एक आमचे तो आयकता म्हणले आमी भरवसया. त्या कुर्सा मुळान जशे मरी आनी ताची शीस रावणले आज आमी आमकांच ताच्या कुर्सा मुळांत आमी उबे करी आनी ह्या सर भावंडां बसून मागता आसतना जेजूची काकुळट, जेजूचो मोग, जेजूचे समाधान, जेजूचे ते अमोलीक रगत सर भावंडाचेर देवून येवं दी म्हणून भरवशान हे उतर आमी रिपीट करूया. Psalm 119 verse 105. तुझे उतर म्हज्या पावलांक दिवो उजवाड म्हजे वाटेचो. Psalm 119 verse 105. The word is the तुझे lamp to उतर my म्हज्या feet, पावलांक दिवो उजवाड म्हजे on वाटेचो. my path. Psalm 119 verse 105. तुझे My feet, the उतर word is म्हज्या a lamp पावलांक and a दिवो light on my path. उजवाड म्हजे वाटेचो. शिकयात. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावामध्ये पाठ. आमची आणि सगळ्या संसाराची काकुळट कर बाप्पा. For the sake of Jesus' sorrowful passion, आमची आणि सगळ्या संसाराची काकुळट कर बाप्पा. for the sake of Jesus' sorrowful passion, आमची आणि सगळ्या संसाराची काकुळट कर बाप्पा. for the sake of Jesus' sorrowful passion, आमची आणि सगळ्या संसाराची काकुळट कर बाप्पा. for the sake of Jesus' sorrowful passion, आमची आणि सगळ्या संसाराची काकुळट कर बाप्पा. for the sake of Jesus' sorrowful passion, आमची आणि सगळ्या संसाराची काकुळट कर बाप्पा. for the sake of Jesus' sorrowful passion, आमची आणि सगळ्या संसाराची काकुळट कर बाप्पा. for the sake of Jesus' sorrowful passion, आमची आणि सगळ्या संसाराची काकुळट कर बाप्पा. for the sake of Jesus' sorrowful passion, आमची आणि सगळ्या संसाराची काकुळट कर बाप्पा. for the sake of Jesus' sorrowful passion, आमची आणि सगळ्या संसाराची काकुळट कर बाप्पा. So, Father, we offer you the body and the soul and duty of your dear Son, our Lord Jesus Christ. हे भगवंता देवा, हे भगवंता बलवंता, हे भगवंता आमची आणि सगळ्या संसाराची काकुळट कर. Holy हे God, भगवंता देवा, हे भगवंता बलवंता, have हे mercy on भगवंता us. आम्हाला आमची आणि सगळ्या संसाराची काकुळट कर. Mighty God, we हे bow भगवंता down देवा, हे देवा, हे भगवंता भगवंता बलवंता, बळवंता, हे हे भगवंता भगवंता आमच्या आम्हाला आणि सगळ्या आमची आणि सगळ्या संसाराची काकुळट संसाराची कर. काकुळट कर. ह्या ख्रिस्ताकनांत आमी मागया. ह्या युट्यूबर
हे मागणे ऐकूनच्या आमच्या सम्याकडे ह्या जो मागणे करच्या हरी एकल्या भावा बहिण्यापासून सिरिल फर्नांडिस त्याच्या सर गरजांपासून आम्ही मागया. सुझान रोड्रिगस, लिली फुर्तादो, रेचल, रॉकी, लिसा, जुलियाना, लाइजी डिसोजा, शिव आणि करीना. सुझान रोड्रिगस तिचे सर गरजांपासून तिच्या भुरग्यांचे सर स्टडीसापासून मायकेल, जुलिएट बारेटो जेसतून तिका आपत आणि तिचे ते ब्लिडिंगाची ते समस्या असा जेसू तांतू तावन तू तिका सुडका दी. सुझान रोड्रिगस, सुरेश सिद्धी जेजू ह्या भावाचे इमिग्रेशन कितेही प्रॉब्लेम असा तुझ्या पवित्र नावान सुडका मेळोवन दी. जे कितें थंयसर प्रॉब्लेम्स असतात, जे कितें अवघड आसा ते तुझ्या पवित्र नावान वाट उक्ते जावं दी म्हणून मागता. सेल्विन, करीना बरें काम मेळच्या पासून सेल्विन आणि करीनाचे प्रपोजल्स मॅरेज प्लॅन्स असा जे कितें आसा हेर भावा भयणाचे जे कितें मॅरेज प्लॅन्स आसा ते सगळे जेजूच्या पवित्र नावान आशीर्वाद जावं दी म्हणून मागया. विनीता फर्नांडिस, आज जी कोण कामाचे इंटरव्ह्यू येतात जेजू तू तांकां आशीर्वादीत कर. जेजू तू तांकां जाणवाय दी. तांची ते कळसाचे जेजू तुझ्या कुर्सा मुळाक आमी अर्पिता. जी कोण कामाचे सुज्ञर आसात तांकां समेज तांक तू आपट जेजू. जुलियाना मास्कारेनस, सुरेश सिद्धी, जुलियाना मास्कारेनसचे हरिय गरजा पासून आमी मागया. जुलिएट डिसोजा जे कितें तिचे सिव्हिल आयडी मेळोंक आसा कितें प्रॉब्लेम आसा जेजू तुझ्या पवित्र नांवां घाल ती सुटका मेळोवन दी. रॉनेट मेंडोन्सा, जुलिएट डिसोजा, मेल्सी रोड्रिगस, रीमा ताची सर गरजो. एन्सन म्हणल्यार भावाक PR विगिन्स मेळोवन दी म्हणून मागया. जी कोण मायग्रेशनाक ट्राय करतात, एक्झाम बरयतात, हेर कंट्रींत आसात, थंय कामाचे सोदण्यार आसात, कश्टान आसात, जे कोणें PRाक एप्लाय केला ते सगळीं जेजूच्या कुर्सा मुळार अर्पिया. सिल्विया तिच्या सर गरजां पासून मागया. बेट्टी क्रास्ता तिच्या सर गरजां पासून तशेंच आमच्या ह्या लायनीच्या हर एकल्यांच्या गरजां पासून आमी मागया. जेजू सर्गा संसार धनी सर गरजां जेजू आशीर्वादीत करून दी. लेस्टर म्हणल्यार भावाक पोस्ट ट्युमर सर्जरी तावन बेगीनच गुण करून दी. जेजूचे अगणित खळटाचे देवून येवन दी. ते ताचे कश्ट जेजू जाणा आसा, ते ताचे दूख जेजू जाणा आसा. त्या दुखी तावन जेजू ताका बेगीनच गुण करून दी म्हणून मागया. इवेत म्हणल्यार भयणीच्या आवय पासून आमी मागया. त्या खरजे वरवीं तिका रातभर न्हीद ना. युरिनाची तिका समस्या आसात. जेजू तुज्या अगणित खोलतीचे देवय
रात्रीच्या प्राय उत्तर प्राय वेळात तू तिच्या संगात राहून दिसो तू आसरोजा डॅनिसला निरा विटा पसत मागया एक तरान ती ट्रॅव्हल करतात. सबार भाऊ बहिण ट्रॅव्हल करण्यासाठी आमची ओळख येते. त्यांची नावं आम्ही आमच्या मती उडासा काढूया. ट्रॅव्हल करत असताना जेजूस त्यांच्या संगात राहून तांका राखून दी म्हणून मागया. एक भाव त्याच्या विजारी निवाला बसत मागते असा. त्या भावाक बेगीन विजाचे हर एक प्रॉब्लेम जाता सुटका दिवन दी म्हणून मागया. सविता, तावरो, अनिल, ग्लोरिया, डेरिल, एवेट, अँडी, जेन, अनोरा, बेनेडिक्टा, जॉयस, मॉली, रॉबर्ट, किशोर, विडा, काल्विन, कॅटलिन, लीना, मेल्विन, शेरिल, सोनल, तेरेसा, लीना वास, लिडविन, वलेरियन, सोनल, ऑडलिन, मार्गरेट डिसोजा, मारिया, प्रतिष्ठा, स्टीफन आणि कुटुंब, तारा, वृंदा, रॉकी, रणबीर सगळं स्वामी जसच्या कुर्सा मुळात उभारून हे उत्तर आम्ही आता भक्तीपणान रिपीट करूया. Psalm 142 verse 7. बंद कडेंतलो म्हाका भायर काड आनी हांव तुज्या नांवाची स्तुती करतलो. Psalm 142 verse 7. बंद कडेंतलो म्हाका भायर काड आनी हांव तुज्या नांवाची स्तुती करतलो. Psalm 142 verse 7. बंद कडेंतलो म्हाका भायर काड आनी हांव तुज्या नांवाची स्तुती करतलो. सकडी संगत म्हणूया जेजूच्या कठीण कष्टांच्या आकाशामध्ये आमचे आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या आकाशामध्ये आमचे आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या आकाशामध्ये आमचे आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या आकाशामध्ये आमचे आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या आकाशामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या आकाशामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या आकाशामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या आकाशामध्ये आमचे आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या आकाशामध्ये आमचे आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या आकाशामध्ये आमचे आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या आकाशामध्ये आमचे आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. ए भगवंता देवा भगवंता आमचे आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. ए भगवंता देवा भगवंता बळवंता भगवंता आमचे आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. ए भगवंता देवा भगवंता बळवंता भगवंता आमचे आणि सगळ्या संसाराची काकूळ कर. हालेलुया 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 हालेलुया. मी भेटेली हर एक मागणी तुझ्या पवित्र नावा काला मी भेटेली हर एक मागणी स्वीकार कर जेजू. हालेलुया स्तुती करा. हालेलुया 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 त्यांचे देव त्यांचे ते समाधान ते बरे कडी आमच्या संगता असून परतून मग असताना दिस तू सांभाळ तुझ्या लगे विनंती करता मरियम माई आमचे मगळी माई आमचे पसत तू विनंती कर माई तुझ्या पुताकडे मागतो आमका
बरे कोण तुंदाड मायम चलगेन कल्ती विनंती करता नामान मरिये कृपेन बरले सभी तुझे संगता स्त्रिया बिता तू सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेसू भक्ती मरिये देवाचे माय आमोके पापांची विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळात आमेन महिमा बाप्पा कनी पिता कनी पवित्रत्म्या Praise the Lord. आठवड्यारे ब्रदर फ्रान्सिस लोबसो जेजूच्या आमोलीक रक्ता विशांत टॉक आसतेलो दायकन ऐकया पहिल्यांचो ऐकून जाल्यार पहिले ऐकून मागीर हे कंटिन्यू करा सो मेज तांकां आशीर्वादान भरलेलो दीस मागता प्रेज द लॉर्ड थँक यू Thank you. Praise the